विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो नमस्कार. मी जनबंधू. नाव वी शॅल स्टडी इंटरप्रिटेशन अँड डिस्कशन. इट इज अ कॉमन ऑब्झर्वेशन दॅट पीपल दे कॅन कॉम्प्युट स्टॅटिस्टिकल व्हॅल्यूज बट दे डू नॉट नो हाऊ टू इंटरप्रिट देम अँड दॅट्स अ बिग प्रॉब्लेम विथ मोस्ट ऑफ द रिसर्चर्स. सो in this lesson we shall try to understand how to interpret the results and how to discuss the results. Interpretation is different and discussion is different. There are many people, they write results and discussion instead of making separate chapter on interpretation of results and separate chapter on discussion. But on international level, you will find that the chapter on interpretation of results is different and chapter on discussion is different. See, there are two type of data we are collecting. One is qualitative data, the other one is quantitative data. Also, some data are primary data, some data are secondary data. Most of the economic studies and even the studies carried out in management, they are carried out on secondary data. They don't carry the research on primary data. This is the common practice in our country. On the contrary, in the developed country, most of the researches are being done on the basis of primary data. Ata ya don madhla farak samjun gya. Kunitari agodar खूप मोठा प्रदत्त गोळा करतो, डेटा कलेक्ट करतो आणि मग त्यातून थोडासा प्रदत्त किंवा डेटा आपण बाजूला काढतो आणि त्याच्यावर आपली PhD करतो. सेकंडरी डेटा झाला हा, कारण तुम्ही तो कलेक्ट केलेला नाही आहे, दुसऱ्यांनी कलेक्ट केला, त्यातून तुम्ही बाजूला काढला. ओके. प्रायमरी डेटा काय? प्रत्यक्ष तुमच्या स्टडी करता तुम्ही प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन डेटा कलेक्ट करता, दॅट इज कॉल्ड प्रायमरी डेटा. प्रायमरी डेटा इज रिलेटिवली मोर यूजफुल, ऑन द कॉन्ट्ररी सेकंडरी डेटा इज लेस यूजफुल. ओके. अनदर थिंग, पीपल दे से दॅट यू शूड पब्लिश रिसर्च पेपर ऑन युअर PhD थेसिस. इन फॅक्ट दिस इज ऑल्सो अ सेकंडरी रिसर्च पेपर बिकॉज ऑलरेडी यू हॅव इंटरप्रिटेड दॅट डेटा इन युअर PhD thesis and again you are interpreting it in your research paper. So these difficulties are always there and hence we must understand what actually we should do for interpreting the data. Suppose you got qualitative data with you. Even for the qualitative data we can use statistical techniques. We can convert that into quantitative data and then the quantitative analysis can be carried out. But many a times you will find that the qualitative data is very much useful. I can tell you an example of Sigmund Freud. Freud never used statistics. Kashai prakarta statistics tyani vaparla nahi ani javalpas 12 mothmothi pustaka lihlit without using statistics. So what Freud used to do? Freud was a physician, doctor hota to gruhastha. Tyachyakade patients yayche. Patients che symptoms lihta lihta to tyancha observation karaycha. Ani observation karta karta tyanna aplya bolnyamade itkya sahastena gungavun thevaycha ki mag tyancha rogachi khari karana te patapata sangayche. See what happens, you know, many a times we feel that somebody must be there to listen us patiently to solve our problems. Unfortunately, there are speakers but there are hardly listeners. This is the difficulty. Then what happens? Whatever that is in our mind in conscious state, because we are not taking it out, gradually it goes to the subconscious state. And after some days it goes to the unconscious state, it remains there.
Now, every time if such things are happening, then at unconscious state you will find that there is no space, and hence it comes out in the form of abnormality. In simple case, I shall explain you. You know balloon, fuga mahiti hai tuma lokanna, theek hai? Tithe tumhi hawa bharat ahat. Hawa bahar nikhayla jaga nahi hai tithe. Kay hoil? Khub jasta dar hawa tumhi bharli, tar to burst hoon jail. That bursting is nothing but the abnormality. In qualitative data, what we are doing? We are searching the causes of abnormality in your past experiences, and through the process of catharsis, we are taking out the reasons for your abnormality. Don't you think the same thing physicians are doing? Dunya kalche physicians pa aatkalche sodun dya. आजकालच्या फिजिशियन्स तर विदाऊट ब्लड टेस्ट त्यांचं डायग्नोसिस करतात येत नाही त्या लोकांना. म्हणजे डिसीज असतो 1 रुपयाचा आणि टेस्ट असतात 100 रुपयाच्या. सो दिस इज द डिफिकल्टी. प्रिव्हियसली द डॉक्टर्स वेअर गिविंग सफिशियंट टाईम टू द पेशंट, दे वेअर लिसनिंग देम पेशंटली, ओके, अँड देन दे वेअर ॲनलायझिंग द डेटा प्रोव्हाइडेड बाय द पेशंट. And on the basis of that data provided by the patient, they were reaching to the conclusion that the patient is suffering from XYZ disease. In the same way, on the basis of the qualitative data, we try to understand the causes of your present behavior in your past life. आपण किती म्हणतो की आपण हे सगळं विसरतो, ओके, बट वॉट हॅपन्स यू नो, इवन दोज यू हॅव फरगॉटन इट, यू फील दॅट, बट व्हेन यू आर अलोन अँड व्हेन यू आर रिकॉलिंग समथिंग, समटाईम्स दोज इव्हेंट्स आर ट्रिप्ड अँड ॲज अ रिझल्ट यू विल फाईंड दॅट अगेन यू आर डिस्टर्ब्ड. हेन्स दीज कॉझेस आर देअर अँड विच कुड बी टेकन आउट by qualitative research. So they are to be interpreted. While doing interpretation of the qualitative data, there is danger, because as I told you always, you must be objective. But when we are thinking about ourselves, do you think that we can be objective? We can't be objective, and that's why our decisions are likely to be colored, our decisions are likely to be defective. Okay. Now let us take the example of secondary data and primary data. After qualitative data, we shall consider about the secondary data and primary data. Primary data is directly related to our problem or topic, and we are collecting it by using the tools which are suitable for that. Okay. In case of secondary data, what happens? अगोदरच्या संशोधकाने तो गोळा केलेला आहे, तिथनं मी थोडासा बाजूला काढतो आणि त्याचं ॲनालिसिस करतो. कुड आय कंट्रोल द सब्जेक्ट्स? आन्सर इज नो. रिस्पॉन्डंटवर माझं नियंत्रण होतं का? नव्हतं. हॅड आय कंट्रोल ओव्हर द टूल्स यूज्ड फॉर collecting the data? The answer is no. Okay. Could I control the independent variable and the dependent variable? The answer is no. So secondary data is useful, no doubt, for drawing general conclusions or inferences, but for drawing specific conclusion or specific inferences, secondary data is of no use. All right. म्हणजे काय? समजा आपल्याला अभ्यास करायचा आहे की प्रायमरी शाळेत शिकणारे विद्यार्थी त्यांच्या समस्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, किंवा हायस्कूलमध्ये शिकणारे विद्यार्थी त्यांच्या समस्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, तर आपण काय सिलेक्ट करू? फक्त प्रायमरी स्कूलमधले विद्यार्थी सिलेक्ट करू किंवा हायस्कूलमधले विद्यार्थी सिलेक्ट करू?
पण सेकंडरी डेटावाल्याने असं केलं आहे का याची गॅरंटी आपण काही देऊ शकत नाही. ओके, अनदर थिंग, सपोज आय वॉन्ट टू स्टडी द प्रॉब्लेम्स फेस्ड बाय द चिल्ड्रन स्टडिंग इन गव्हर्नमेंट स्कूल्स अँड कॉस्टली कॉर्पोरेट स्कूल्स. ओके, नाऊ यू विल फाइंड दॅट द चिल्ड्रन स्टडिंग इन कॉर्पोरेट स्कूल्स दे हॅव थाउजंड्स ऑफ रुपीज इन देअर पर्स, बट डू यू थिंक दॅट दे डोंट हॅव प्रॉब्लेम्स? दे डू हॅव प्रॉब्लेम्स. ओके, ऑन द कॉन्ट्ररी, दोज हू आर गोईंग इन टू द गव्हर्नमेंट स्कूल, इन देअर पर्स यू मे नॉट फाइंड इवन अ 10 रुपी नोट. ओके, दे आर ऑल्सो फेसिंग प्रॉब्लेम्स, बट दे आर कोपिंग विथ द प्रॉब्लेम्स मोर सॅटिस्फॅक्टरीली दॅन दीज पीपल. सो सपोज आय वॉन्ट टू अंडरस्टँड द टाईप ऑफ प्रॉब्लेम्स फेस्ड बाय द स्कूल चिल्ड्रन अँड द कोपिंग स्ट्रॅटेजीज, देन आय कॅनॉट यूज सेकंडरी डेटा, आय हॅव टू रिलाय अपॉन द प्रायमरी डेटा. हेन्स प्रायमरी डेटा इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो हाऊ टू इंटरप्रीट ऑल दीज? ओके, ॲज आय टोल्ड यू, ऑलवेज रिमेंबर, फर्स्ट यू मस्ट डिस्क्राईब द डेमोग्राफिक डिटेल्स. डेमोग्राफिक डिटेल्स म्हणजे काय? एज, वय, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, सोशो इकॉनॉमिक स्टेटस, सेक्स डिफरन्सेस, मेल फीमेल एटसेट्रा. ओके, लोकॅलिटी, द पर्सन्स कमिंग फ्रॉम स्लम एरिया अँड द पर्सन्स कमिंग फ्रॉम अफ्लुएंट एरिया, इन देअर बिहेवियर यू जस्ट सी लॉट ऑफ डिफरन्स इज देअर. अँड आय हॅड गिवन यू अन एक्झाम्पल ऑफ लुचिन्स एक्सपेरिमेंट. रिच स्टूडंट्स ऑर स्टूडंट्स कमिंग फ्रॉम रिच फॅमिली अँड द स्टूडंट्स कमिंग फ्रॉम पुअर फॅमिली, दे वेर गिव्हन अ साईज ऑफ अ डॉलर. एक डॉलरचं आकार काढायला त्यांनी सांगितलं श्रीमंतांच्या मुलांना आणि गरिबांच्या मुलांना. काय दिसून आलं? समजा जर डॉलरचा आकार जर एवढा असेल तर श्रीमंतांच्या मुलांनी याच्यापेक्षा लहान आकार काढला होता आणि गरिबांच्या मुलांनी याच्यापेक्षा मोठा आकार काढला होता. जस्ट सी द इफेक्ट ऑफ परसेप्शन. श्रीमंतांच्या मुलाकरता $1 म्हणजे फार छोटी बाब आहे म्हणून त्यांनी आकार लहान काढला. गरिबांच्या मुलाकरता $1 म्हणजे मोठी बाब आहे म्हणून त्यांनी त्याचा आकार मोठा काढला. सो अवर सोशो इकॉनॉमिक बॅकग्राऊंड इन्फ्लुएन्सेस अवर परसेप्शन. व्हाईल इंटरप्रिटिंग धिस यू मस्ट टेक धिस इन टू कन्सिडरेशन. अनदर थिंग, वेन यू आर कन्सिडर कलेक्टिंग प्रायमरी डेटा, देन यू नो द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द सब्जेक्ट्स. तुम्हाला माहीत असतात की हे कुठनं आले आहेत, किती वय आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी माहीत असतात. सेकंडरी डेटामध्ये या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात अँड दॅट्स वाय यू कॅन कॉम्प्युट कोरिलेशन बिटवीन द डेमोग्राफिक डिटेल्स अँड द डिपेंडंट व्हेरिएबल. दॅट इज जस्ट पॉसिबल. से फॉर एक्झाम्पल, ॲज द एज इज इन्क्रीझिंग, ॲज द एज इज इन्क्रीझिंग, डज द अंडरस्टँडिंग इज इन्क्रीझिंग? सी, एज इज डेमोग्राफिक इन्फॉर्मेशन. ओके, अंडरस्टँडिंग इज सायकोलॉजिकल टेस्ट दॅट आय हॅड गिव्हन अँड आय एम फाइंडिंग द कोरिलेशन बिटवीन एज अँड अंडरस्टँडिंग. सो आय कॅन स्टडी द स्ट्रेंथ ऑफ असोसिएशन बिटवीन डेमोग्राफिक कॅरेक्टरिस्टिक्स अँड द सायकोलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स. नाऊ द सेकंड टाईप दॅट वी फाइंड, दॅट इज इन स्टडीज इन सोशॉलॉजी. वेन डिस्क्रिप्टिव स्टडीज आर बीइंग डन, देन द टोटल एम्फॅसिस इज ऑन द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द पीपल. उदाहरणार्थ, वी वॉन्ट टू स्टडी द ट्रायबल्स सिच्युएटेड नियर नासिक. देन वॉट वी शॅल डू? वी शॅल गो टू देम
and we shall study their characteristic, their daily routine, their ways of entertainment, their difficulties. All these things we take into consideration. This was all about the qualitative work or descriptive work. समजा आपल्याला आता क्वांटिटेटिव्ह वर्ककडे यायचं आहे. तर क्वांटिटेटिव्ह वर्ककडे येत असताना जसं मागच्या वेळेस मी सांगितलं मागच्या तासाला की आयदर यू कॅन कॉम्प्युट मीन अँड स्टँडर्ड डेव्हिएशन ऑर मीडियन अँड क्वार्टाइल डेव्हिएशन. ओके, सो यू मस्ट बी एबल टू एक्सप्लेन द मीन अँड स्टँडर्ड डेव्हिएशन. व्हॉट इज द असोसिएशन बिटवीन देम, mean and standard deviation, what that mean indicates and standard deviation indicates. For example, yesterday I told you mean is the best representative of the group. Okay, but standard deviation tells you the range of the scores, what might be the minimum score and what might be the maximum score. And one point is important, you must not forget. When the range is less, the data are better. When the range is less, the data are better. When the range is more, the data are deceptive, DECEPTIVE. The data are deceptive. That is why in quantitative analysis, mean and standard deviation have the significance. Here the values are given. For example, group 1 has a mean of 20.70 and standard deviation of 4. Group 2 has a mean of 23.90 and standard deviation of 3. N1 is equal to 12. And N2 is equal to 30, and we have computed t test. Here t value is 2.39, degrees of freedom is 26, and it is significant at 0.05 level. You must be able to interpret this, and I told you that 0.01 level is superior to 0.05 level. Okay. Now, suppose two groups they differ, one at 0.01 level, the other at 0.05 level. How you are going to interpret them? Here I have taken two groups, here I have taken two groups. All right. Here the difference between these two groups is significant at 0.05 level. Here the difference between these two groups is significant at 0.01 level. How you are going to interpret it? See, the simple reason is, okay, in these two groups means the difference is relatively much less, okay, whereas here the significant difference is at 0.01 level. Here the difference in the two means is much more. Always remember these facts. Dashamsh chinha shunya ek var jar significant asel tar mean madhe aslela farak jast asto. Dashamsh chinha shunya ek var jar significant asel tar mean madhe aslela farak jast asto. दशांश चिन्ह 0.5 यावर जर सिग्निफिकंट असेल तर मीन मध्ये असलेला फरक हा कमी असतो. द डिफरन्स इन द मीन्स इज रिलेटिवली लेस व्हेन इट इज सिग्निफिकंट ॲट 0.05 लेवल.
and the difference in the means is relatively more when it is significant at 0.01 level. Okay? This is true in case of t-test as well as in case of analysis of variance. All right. Now, I am coming to the correlational study and listen it carefully. Because what happens, you know, many a times you will find that the correlation is significant, but the correlation is mean useless. But those who do not understand statistics properly, in their case you will find that they cannot differentiate in it. So, I have taken an example. Suppose n is equal to 200, manje 200 loka ahet, and 5 correlations were computed. Correlation between A and B, correlation is equal to 0.14. Ahe? A and C, correlation is 0.18. Correlation A and D, correlation is minus 0.60. Between A and E, correlation is minus 0.75, and A and F, correlation is 0.70. Konte changle ahet ani konte vait ahet, sanga bara, tell me. See, correlation between A and B, it is significant at 0.05 level. All right. Ata mala sanga, even though it is significant, you are writing in your thesis, well, the correlation coefficient between A and B is equal to 0.14. For 198 degrees of freedom, it is significant at 0.05 level. So, the hypothesis is supported. ठीक आहे आता तुम्ही मला टाइप ए आणि टाइप बी एरर म्हटलं होतं बरोबर आहे 0.14 कोरिलेशन डोक्याला बरं वाटतं 0.14 कोरिलेशन मीन्स व्हॉट यू नो ओनली 14% ॲग्रीमेंट आणि डिसॲग्रीमेंट किती टक्के आहे 86% डिसॲग्रीमेंट इज धिस कोरिलेशन यूजफुल Here we make error, type 1 error. काही गरज नाही हे फेकून द्यायच्या लायकीचे कोरिलेशन आहेत बट इट इज सिग्निफिकंट स्टॅटिस्टिकली इट इज सिग्निफिकंट बट ॲक्च्युअली देर द रिलेशनशिप इज नॉट स्ट्रॉंग ओके ऑन द कॉन्ट्ररी ए अँड डी कोरिलेशन बिटवीन ए अँड डी मायनस 0.60 निगेटिव्ह आहे ॲग्रीड तरी हे कोरिलेशन चांगलं आहे ओके इट इज नॉट द डिरेक्शन राईट डाऊन इट इज नॉट द डिरेक्शन इट इज नॉट द डिरेक्शन दॅट इज इम्पॉर्टंट इट इज नॉट द डिरेक्शन दॅट इज इम्पॉर्टंट इन कोरिलेशन कोएफिशियंट It is not the direction that is important in correlation coefficient, but it is the value of the correlation coefficient. But it is the value of the correlation coefficient. Okay, so For interpreting the correlation, number one, if the correlation is less than 0.30, it is very low correlation. Number two, if the correlation is 0.40
or less. It is low correlation. If the correlation is in between 0.40 to 0.60, 0.40 to 0.60, moderate relationship or moderate correlation. Point 60 to 0.80. High correlationship. And 0.80 plus, manje techavar, okay, and 0.80 plus, very high correlation. So I hope you will, this is not a rule, but this is convention, okay. So while interpreting the correlation, you must keep this in mind. It may be statistically significant, but it may be very low, of no use. Now, a big question I am asking you, all right. There is a correlation coefficient between A and B is equal to 0.99. Samajla? A ani B madhe correlation hai 0.99. Theek hai? A ani K madhe correlation hai 0.76. Theek hai? Ani A ani D madhe correlation hai 0.15. Konta correlation tumhala changla vatta? A and B and C. Kiti hai correlation? 0.67. Why? Answer is correct. Pahila correlation kiti hota 0.99. Agreed? Dusra correlation 0.67. Tisra correlation 0.15. And tu uttar dila 0.67 is acceptable. Why? If correlation in between 0.42 to 0.17, it is moderate correlation. So, beta moderate hai. 60 to 80 high. Theek hai? Apla correlation dar 0.99 to faras very high hai. Athavta normal probability curve. Correct. See, everywhere you can use it. Okay. म्हणजे तुमच्या जवळ समजा 10 घटक आहेत त्यापैकी 3 घटकांचे कोरिलेशन हे 0.99 वगैरे आले आहेत ओके दुसरे 3 घटकांचे कोरिलेशन हे 0.15 0.16 वगैरे आलेले आहेत ठीक आहे बाकीच्या घटकांचे कोरिलेशन मध्ये मध्ये आले एक्सट्रीम कोरिलेशन कामाचे नाहीत नॉर्मल प्रोबेबिलिटी कर्व यू कैन यूज हियर आल्सो Is that all right? म्हणजे इंटरप्रिटेशन करत असताना यापुढे पुन्हा तुम्ही नॉर्मल प्रोबेबिलिटी कर्वला लक्षात ठेवायचं ओके फॉर एग्जांपल समजा तुम्हाला सोशो इकॉनॉमिक स्टेटस स्टडी करायचा आहे आणि त्यात तुम्ही अनिल अंबानीला घेतलं टाटाला घेतलं बिरलाला घेतलं मला सांगा भारत किती श्रीमंत लोकांचा देश होईल म्हणून हे एक्स्ट्रीम लोक आम्हाला नको आहेत कोण पाहिजेत नॉर्मल लोक पाहिजेत ऑल राईट सो हियर आफ्टर डोंट मेक एनी सच एरर एग्रीड फर्दर राईट डाऊन इन सम ऑफ द स्टडीज द नंबर ऑफ ग्रुप्स आर मोर इन सम ऑफ द स्टडीज द नंबर ऑफ ग्रुप्स आर मोर अँड सपोज And suppose the investigator has not used, and suppose the investigator has not used factorial design.
suppose the investigator has not used factorial design, all right. In that case, to find out whether the difference is significant or not, difference is significant or not, first use one way analysis of variance. One way analysis of variance and then use any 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 post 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 dash HOC hawk POST post dash HOC hawk test. अतः दोन टेस्ट की नावली होन गया. नंबर वन स्केफिस टेस्ट SCHE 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 SCHE
DNCAN, Duncan's new multiple range test. Duncan's new multiple range test. Okay. Write down, when the cell frequencies are unequal, म्हणजे ग्रुप मध्ये सब्जेक्ट्स वेगवेगळ्या नंबर मध्ये असतील, व्हेन द सेल फ्रिक्वेन्सीज आर अनइक्वल देन डंकन्स DUNCANS देन डंकन्स टेस्ट इज यूजफुल बट व्हेन द सेल फ्रिक्वेन्सीज आर इक्वल But when the cell frequencies are equal, then you can use Skeffy's test. You can use Skeffy's test. आता का? ठीक है? अनुवानी सांगितलं की पाच ग्रुप मध्ये असलेला डिफरेंस वेगवेगळा आहे, सिग्निफिकंट आहे, ठीक आहे? पण अ आणि ब ग्रुप मधला डिफरन्स सिग्निफिकंट आहे कशावरून? नाही समजत आपल्याला. ए वर्सेस सी, वी डोंट हॅव एनी इन्फॉर्मेशन. ए वर्सेस डी, ए वर्सेस ई, बी वर्सेस सी, बी आणि डी, बी आणि ई, सी आणि डी, सी आणि ई आणि डी आणि ई, एवढे डिफरन्स आपल्याला नाही समजत अणुवावरून, म्हणून मग या टेस्ट वापरतात. आणि मग आपल्याला एक ट्रँग्युलर अशी मॅट्रिक्स मिळते. अँड यू अंडरस्टँड वेदर ए अँड बी दे डिफर, ए अँड सी डिफर, ए अँड डी डिफर. ओके, दीज टेस्ट आर व्हेरी यूजफुल. दे आर कॉल्ड पोस्ट हॉक टेस्ट. कुठल्याही चांगल्या स्टॅटिस्टिक्सच्या पुस्तकात या मिळतात. अत्यंत सोपं असतं, एक फॉर्म्युला लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल तुमचं. ओके, समेशन एक्स वन, समेशन एक्स वन मायनस समेशन एक्स टू, ओके, होल स्क्वेअर, म्हणजे कंसात लिहायचं, होल स्क्वेअर करायचं, ठीक आहे, डिवायडेड बाय एन वन प्लस एन टू, अँड यू गेट एम एस व्हॅल्यू. एम एस व्हॅल्यू कुठं काढलं आपण? महाराष्ट्र स्टेट. कुठं काढलं? ॲनोवामध्ये. म्हणजे मीन स्क्वेअर व्हॅल्यू मिळतं, ठीक आहे? मीन स्क्वेअर व्हॅल्यू मिळालं तर एफ टेस्ट करणं फार सोपं काम आहे. ॲग्रीड? ओके, नाऊ लेट अस कम टू द लास्ट पॉईंट, दॅट इज डिस्कशन. व्हाईल डिस्कसिंग द रिझल्ट्स, व्हाईल डिस्कसिंग द रिझल्ट्स, डू नॉट हाईड द फॅक्ट्स. जसे मिळाले आहेत रिझल्ट्स तसेच दाखवायचे, लपवायच्या भानगडीत पडायचं नाही. ऑल राईट, राईट,
whether the results support the hypothesis, whether the results support the hypothesis or do not support the hypothesis. आता लक्षात घ्या, फक्त हे दोनच प्रकार नसतात. ओके, कधी सपोर्ट करतील कधी नाही करतील, तिसराही प्रकार असतो इथे. समटाईम्स द रिझल्ट्स गो जस्ट अपोजिट टू युअर हायपोथेसिस. लिहा, समटाईम्स द रिझल्ट्स जस्ट गो अपोजिट द हायपोथेसिस. आता पहा कसं घडतं ते. ओके, देर इज अ ग्रुप ऑफ गर्ल्स, देर इज अ ग्रुप ऑफ बॉईज. आय सेड इन लँग्वेज फ्लुएन्सी गर्ल्स आर सिग्निफिकंटली बेटर दॅन द बॉईज. ऑल राईट, समजा दोघांचे स्कोर सारखे मिळाले मला अँड टी टेस्ट इज नॉन सिग्निफिकंट. ऑल राईट, सो द रिझल्ट्स डू नॉट सपोर्ट द हायपोथेसिस. एक साईड झाली. नंबर टू, गर्ल्स आणि बॉईजचे स्कोर्स काढले मी, टी टेस्ट काढली, टी टेस्ट इज सिग्निफिकंट, बॉईज अँड गर्ल्स डिफर सिग्निफिकंटली. एग्रीड. मी म्हटलं होतं की गर्ल्स हॅव बेटर व्हर्बल फ्लुएन्सी. ठीक आहे, ॲक्च्युअली मला रिझल्टमध्ये असं दिसून आलं की गर्ल्सची व्हर्बल फ्लुएन्सीपेक्षा पोरांची व्हर्बल फ्लुएन्सी चांगली आली. आता काय करायचं? तीन कंडिशन समजल्या. पहिली कंडिशन जी आहे, मी म्हटलं की मुली मुलांपेक्षा हुशार आहेत. ठीक आहे, रिझल्ट असे सांगतात की मुलींचे आणि मुलांचे स्कोर सारखे आहेत, टी टेस्ट नॉन सिग्निफिकंट. बरं, दुसऱ्याला असं दिसलं की मुलींचे रिझल्ट्स जे आहेत ते चांगले आहेत मुलांपेक्षा, हायपोथेसिसला सपोर्ट झाला. तिसऱ्यानं संशोधन केलं, त्याला तर उलट दिसून आलं, मुलींचे स्कोर कमी आहेत आणि मुलांचे स्कोर जास्त आहेत. हायपोथेसिसच्या अगदी विरुद्ध रिझल्ट्स आलेत. काय कराल? सी, इफ आय कॅन सॉल्व युअर प्रॉब्लेम, आय कॅन क्रिएट प्रॉब्लेम फॉर यू. येतात तसे प्रॉब्लेम, यू हॅव टू गिव द प्रॉबेबल रिझन्स. ओके, अपेक्षा अशी आहे की मुलांचे स्कोर कमी यायला पाहिजेत, मुलींचे स्कोर जास्त यायला पाहिजेत. रिझल्ट्स जे मिळाले त्यामध्ये मुलांचे स्कोर जास्त आले आणि मुलींचे कमी आले. राईट डाऊन हाऊ टू इंटरप्रिट इट. हा, कुणालाही कमिटमेंट कुठेही करायची नाही आहे. राईट डाऊन हाऊ टू डिस्कस. प्रॉबेबली the male children selected from the families were brought up in free atmosphere where they could express their opinions and views, more freely. On the other hand, the girls might be coming from the authoritarian home atmosphere where they could not express their views more freely.
प्रॉबेबिलिटी कशी असते असते की नाही. अय जास्त बोलू नको, पोरीची जात आहेस, संपलं काम. सो यू सी, डिस्कशन करत असताना या प्रॉबेबिलिटीज ज्या आहेत त्या पाहायच्या, तिन्ही प्रॉबेबिलिटीचा विचार करायचा, अँड देन यू डिस्कस युअर रिझल्ट्स. ऑल राईट, चॅप्टर ऑन डिस्कशन इज कंटेन्स हार्डली 10 pages. सो डोंट राईट मच डिटेल्स, गिव द प्रॉबेबल रिझन्स. ओके, आय सेड प्रॉबेबल रिझन्स. दे मे बी करेक्ट, दे मे नॉट बी करेक्ट, ओनली गिव प्रॉबेबल रिझन्स. नाव यू आर ॲट लिबर्टी टू आस्क मी क्वेश्चन्स इफ यू हॅव, अँड देन इंटरॅक्शन सेशन इफ यू वॉन्ट. सो थँक्यू व्हेरी मच फॉर लिसनिंग मी पेशंटली. थँक्यू.